नमस्कार. संगीतास कृषी आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोलार सिस्टीम म्हणजे सूर्यमालेतील ग्रहांचं सेगमेंट चालू आहे आपलं. ग्रह बनवतोय आपण. त्याच्यामधला ग्रहमालेतील दुसरा ग्रह म्हणजे हा शुक्र, वेनस ज्याला म्हणतात, जो लाईट ऑरेंज कलरमध्ये येतो, तो आपण बनवणार आहोत आज. चला तर आपण स्टार्ट करू. सर्वप्रथम त्याला लागणारं साहित्य, एक तर हा मी 4 प्लाय ऊल लाईट ऑरेंज कलर घेतलेला आहे. 3 mm क्रोशे हुक आहे. आपल्याला स्टिच मार्कर लागेल आणि टेपेस्ट्री नीडल किंवा अशी ही क्रोशेची नीडल आहे, जी मी तो राऊंड शिवण्यासाठी यूज करणार आहे, जसं आपण मर्क्युरी शिवला होता. स्टार्ट करू आपण. त्यासाठी लागणार आहे सगळ्यात प्रथम मॅजिक सर्कल किंवा मॅजिक रिंग ज्याला म्हणतो. जसं आपण बुध म्हणजे मर्क्युरी जसा बनवला आहे, सेम पद्धतीने आपल्याला वेनस शुक्र बनवायचा आहे. फक्त शुक्र ग्रह आकाराने मोठा आहे, त्यामुळे आधीचा ग्रह आपण फक्त 9 राऊंडचा बनवलेला होतो. आताचा हा आपला टोटल 15 राऊंडचा होईल. एक मॅजिक सर्कलमध्ये एक चेन घेतली मी आणि 6 सिंगल खांब घालून घेणार आपण. 1 2 3 4 5 आणि 6. हे आपलं पहिलं राऊंड कंप्लीट झालेलं आहे. दोरा खेचून घ्यायचा आहे. हे आपलं पहिलं राऊंड आहे. 6 सिंगल खांब. पहिल्या राऊंडमध्ये 6 सिंगल खांब घातलेत. आता आपण दुसरं राऊंड घालतोय. त्यासाठी हा जो पहिला खांब आहे पहिल्या राऊंडचा, त्या खांबामध्ये एक क्रोशे टाकून मी दोरा खेचून घेणार. हे सर्कल कंप्लीट करत नाही, कंटिन्यू विणत जायचं आहे आपल्याला. हा आपला दुसऱ्या राऊंडचा पहिला खांब आहे. दुसरं राऊंड हे आपलं प्रत्येक खांबावरती 2-2 डबल खांब, म्हणजे 6 जे आहेत आधीचे त्याच्यावरती प्रत्येकी 2 म्हणजे 12 सिंगल खांब येतील आपले. हे पहा, 2-2 खांब घालतोय आपण प्रत्येक खांबावरती. दुसऱ्या राऊंडसाठी 2 झालेले आहेत. त्याच्या पुढच्यामध्ये 2 म्हणजे झाले 4. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये 2, 6 झाले. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये 2, 8. पुढच्या टाक्यामध्ये 2, 10. आणि शेवटचा जो टाका आहे हा सिंगल खांब, त्याच्यामध्ये 2, म्हणजे टोटल आपले दुसऱ्या राऊंडसाठी 12 सिंगल खांब रेडी झाले. आता तिसरं राऊंड आपल्याला बनवायचं आहे. हे दुसरं राऊंड क्लोज न करता, जसं आधीचं राऊंड बनवलं पहिलं न क्लोज करता दुसरं राऊंड, तसंच कंटिन्यू दुसरं राऊंड क्लोज न करता तिसरं राऊंड बनवायचं आहे. तिसऱ्या राऊंडसाठी आपल्याला 1 2 1 2 असे 12चे 18 बनवायचे आहे. त्यासाठी पहिल्या टाक्यामध्ये मी एक सिंगल खांब बनवला आहे आणि पुढच्या टाक्यामध्ये 2 सिंगल खांब बनवणार आहे, म्हणजे टोटल 3 झाले आपले. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये 1 बनवायचा आहे. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये 2, 5, 6. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये 1, 7. त्याच्या पुढच्यामध्ये 2, 8 आणि 9. पुढच्या टाक्यामध्ये 1, 10. त्याच्या पुढच्यामध्ये 2, 11 आणि 12. पुढच्या टाक्यात 1, 13. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये 2, 14, 15. पुढच्या टाक्यामध्ये 1, 16. आणि शेवटच्या टाक्यामध्ये 2, 17 आणि 18. 12 खांबावरती आपण तिसऱ्या राऊंडला 18 खांब बनवलेले आहेत. आता आपल्याला चौथं राऊंड बनवायचं आहे. चौथ्या राऊंडसाठी पहिला जो खांब आहे त्या खांबावरती आपण 1 इन्क्रीज करणार, म्हणजे 2 खांब बनवणार, 1 आणि 2. आणि हा जो पहिला 1 जो बनवला आहे त्याच्यावरती स्टिच मार्कर टाकायचा आहे. स्टिच मार्कर टाकलाय पहिल्यावरती आणि त्याच खांबावरती अजून एक खांब बनवला आहे आपण. आता पुढच्या खांबावरती आपल्याला पुढच्या 2 खांबावरती प्रत्येकी 1 1 बनवायचा आहे. 1 आणि त्याच्या पुढच्या खांबावरती 1 आणि पुढे पुन्हा चौथ्या खांबावरती 2 बनवायचं आहे.
एका खांबावरती आणि पुढे पुन्हा पुढच्या 2 खांबावरती पुन्हा 1 1 1 2, दुसरा खांब त्याच्या पुढचा 1, त्याच्या पुढच्या खांबावरती 2, असं हे चौथं राऊंड आहे. चौथं राऊंड 1 1 2 1 1 2 अशा पद्धतीने कंप्लीट करायचे आपल्याला. म्हणजे जे 18 खांब आहेत त्या 18च्या जागी चौथ्या राऊंडला आपल्याकडे 24 सिंगल खांब असतील. 2 टाक्यामध्ये 1 आणि तिसऱ्यामध्ये 2 असं हे आपलं राऊंड आहे. चौथं राऊंड, हे राऊंड मी कंप्लीट करून घेते. हे पहा, असे टोटल चौथ्या राऊंडमध्ये 24 सिंगल खांब करून घेतलेले आहे. आता 5वं राऊंड जे आहे, 5व्या राऊंडमध्ये आपल्याला ह्या 24चे 30 बनवायचे. त्यासाठी पहिल्या 3 खांबामध्ये 1 1 डबल खांब घालणार आणि 1 1 सिंगल खांब असेल आणि चौथ्या खांबामध्ये 2 सिंगल खांब. म्हणजे हा जो पहिला खांब आहे त्यामध्ये 1 सिंगल खांब घातलाय. दुसऱ्या खांबावरती पुन्हा 1 सिंगल खांब घालायचा. तिसऱ्या खांबावरती 1 सिंगल खांब, असे हे 3 खांबावरती 1 1 सिंगल खांब घातलाय. आणि चौथा जो खांब आहे त्याच्यावरती 2 खांब घालायचे आहेत, 2 सिंगल खांब. पुन्हा तसंच पुढच्या 3 खांबावरती प्रत्येकी 1 1 सिंगल खांब आणि त्याच्या पुढच्या खांबावरती पुन्हा 2 सिंगल खांब. अशा पद्धतीने हे 5वं राऊंड मी कंप्लीट करून घेणार आहे. मग आपण पुढचं पाहू. 5वं राऊंड आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला 6वं राऊंड बनवायचं आहे. 6व्यापासून 11वं राऊंड हे आपलं प्रत्येक खांबावर 1 1 सिंगल खांब असेल. आपण 6वं राऊंड बनवतोय. हा आपला पहिला खांब आहे त्याच्यातला. स्टिच मार्क कंपल्सरी प्रत्येक वेळी टाकायचं आहे. 6व्या राऊंडमध्ये मी प्रत्येक खांबावरती 1 1 असा डबल खांब बनवणार आहे. आणि सेम पद्धतीने आपल्याला 7 8 9 आणि 10, 7 8 9 10 आणि 11 अशी पुढची 11व्या राऊंडपर्यंत, म्हणजे 6वं राऊंड प्लस पुढची 5 राऊंड अशी टोटल 11व्या राऊंडपर्यंत आपल्याला प्रत्येक खांबामध्ये 1 1 सिंगल खांब बनवून घ्यायचा आहे. मी हे 11व्या राऊंडपर्यंत प्रत्येक खांबामध्ये 1 1 सिंगल खांब अशा पद्धतीने हे कंप्लीट करून घेते. मग आपण पुढचं पाहू. हे 11वं राऊंड सुद्धा आपलं कंप्लीट झालेलं आहे. 6व्या राऊंडपासून 11व्या राऊंडपर्यंत आपण प्रत्येक खांबावरती 1 1 असे हे टोटल 30 खांब घातलेले आहेत, सिंगल खांब. आता आपल्याला घालायचं आहे 12वं राऊंड. 12व्या राऊंडसाठी आपल्याला 30चे हे जे 30 सिंगल खांब आहेत त्या 30चे 24 करायचे आहेत. मग 24 करण्यासाठी आपण काय करणार की पहिल्यांदा 3 खांबामध्ये प्रत्येकी 1 1 खांब घालायचं आहे आणि त्यानंतर चौथ्या आणि 5व्या खांबामध्ये मिळून दोन्ही खांबामध्ये मिळून एक म्हणजे 2DC टुगेदर आपल्याला बनवायचं आहे. हा एक पहिला खांब झाला आपला. 12वा राऊंड स्टार्ट करतोय आपण. 12व्या राऊंडचा पहिला खांब आहे. त्याच्या पुढच्या खांबामध्ये पण 1 खांब घालायचं आहे आणि पुढच्या खांबामध्ये पण 1 खांब, म्हणजे असं 3 खांबामध्ये प्रत्येकी 1 1 खांब घालायचं आहे आणि चौथा आणि 5वा मिळून 1 म्हणजे 2DC टुगेदर हे पायाच्या पद्धतीने हा घालायचा आहे. अशाच पद्धतीने हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. म्हणजे 3 खांबामध्ये प्रत्येकी 1 1 खांब घालायचा आहे, 1 2 आणि 3, आणि चौथा आणि 5वा खांबामध्ये आपल्याला 2DC टुगेदर करायचं आहे. पुन्हा 3 खांबामध्ये प्रत्येकी 1 आणि पुढच्या 2 खांबामध्ये 2DC टुगेदर. अशा पद्धतीने हे मी 12वा राऊंड कंप्लीट करून घेते. 12वा राऊंड आपलं कंप्लीट झालेलं आहे. 24 सिंगल खांब आहेत आपल्या 12व्या राऊंडला. 13वा राऊंड आपण डिक्रीज करून 24चे 18 करणार आहे. त्यासाठी हा पहिला खांब आणि दुसरा खांब दोन्ही मिळून एकत्र म्हणजे 2DC टुगेदर विणायचे आपल्याला आधी 13व्या राऊंडला. आणि त्यानंतर
पुढच्या 2 खांबामध्ये प्रत्येकी एक एक सिंगल खांब घालणार आहे आपण. पुन्हा पुढे 2 DC टुगेदर आणि 2 खांबामध्ये पुढच्या प्रत्येकी एक एक सिंगल खांब. एक आणि त्याच्या पुढच्या मध्ये पण एक. असं हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. 2 DC टुगेदर आणि 1 DC इन नेक्स्ट 2 स्टिच. अशा पद्धतीने हे मी राऊंड कंप्लीट करून घेते. हे पहा 18 सिंगल खांब आपले आहेत 13व्या राऊंडच्या शेवटी. आता आपल्याला याच्यामध्ये फोम भरून घेणार आहोत आपण. थोडासा फोम भरायचा आणि बाकीचा फोम आपण नंतर भरायचा. हा फोम असाच्या असा न भरता मी थोडासा पिंजून भरणार आहे, जेणेकरून त्याचा शेप प्रॉपर येतो. आता आपण 14वा राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आणि नंतर मग थोडासा फोम अजून भरायचा आहे. 14वा राऊंड आहे आपलं एका खांबावरती एक आणि त्याच्या पुढच्या खांबावरती आपल्याला पुढच्या 2 खांबावरती एक, म्हणजे 2 DCs टुगेदर असं करून बनवायचं आहे. त्यासाठी हा जो पहिला खांब आहे तिथे मी एक सिंगल खांब बनवलाय. आणि त्याच्या पुढच्या 2 खांबावरती मिळून एक, म्हणजे 2 स्टिच टुगेदर म्हणतात त्याला. 2 डॉग तो बनवतोय. 2 झाले. त्याच्या पुढच्या खांबावरती पुन्हा एक खांब, त्याच्या पुढच्या 2 खांबावरती 2 डॉग, पुन्हा एक खांब, पुन्हा 2 डॉग, एक खांब, 2 डॉग मीन्स 2 DCs टुगेदर, 2 स्टिच टुगेदर. हे सिंगल खांब आहेत त्यामुळे DC म्हणताना येणार. 2 स्टिच टुगेदर, पुन्हा सिंगल खांब आणि पुन्हा 2 स्टिच टुगेदर, लास्ट सिंगल खांब आणि लास्ट पण 2 स्टिच टुगेदर. जसे 18चे आपल्याकडे आता 12 खांब आपल्याकडे रेडी झालेले आहेत. हे आहे आपलं 14वा राऊंड. जे आता 15वा आणि एंडिंगचं राऊंड बनवण्याच्या आधी एंडिंगचे ते 12चे आपण 6 बनवणार. म्हणजे प्रत्येक 2 खांबांचा मिळून एक, म्हणजे 2 DC टुगेदर असे 6 वेळा रिपीट करणार आपण. पण त्याआधी थोडासा फोम घालून घ्यायचा आहे, कारण हा थोडासा कमी पडतोय. हे पहा पूर्ण शेप यायला पाहिजे अशा पद्धतीने 4ही साईडने आपल्याला फोम कंप्लीट घालून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो राऊंड आहे तो प्रॉपर दिसेल. आता मी स्टिच मार्कर काढणार आणि पहिले हे जे 2 टाके आहेत त्यांना 2 स्टिच टुगेदर, म्हणजे 2 टाके एकत्र बनवणार. हा आपला पहिला टाका झाला. अशातून 5 2 स्टिच टुगेदर, म्हणजे 6 वरती 12 वरती आपले 6 होतील. नेक्स्ट 2 स्टिच टुगेदर, 2 झाला. 3 4 5 आणि 6. अशा पद्धतीने हे 6 आपण बनवलेले आहेत. एक चेन घ्यायची आणि दोरा कट करायचा, पण कट करताना थोडासा लांब ठेवायचा दोरा.
जेणेकरून आपल्याला त्याला हे जे 6 स्टिच आहेत ते एकत्र शिवायचे आहेत. जसं की हे बघा इथे जसं आलंय तसंच सेम या साईडने सुद्धा आलं पाहिजे. आणि असं राऊंड केल्यावर हा शेप जो आहे फोमचा तो प्रॉपर राऊंड शेपमध्ये येणार आहे. त्यासाठी मी सुईमध्ये हा जो कट केलेला एक्स्ट्रावाला दोरा आहे तो टाकते. आणि हे जे 6 टाके आहेत 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 त्या 6च्या 6 टाक्यांमध्ये अशा पद्धतीने ही सुई टाकते. सगळ्या टाक्यांमध्ये सुई टाकून घ्यायची आणि नंतर मग एकदम खेचायचं जेणेकरून त्याचा शेप प्रॉपर येईल. आणि हे खेचायचं आहे म्हणजे आपला हा शेप प्रॉपर आलेला आहे. आणि हे फोम प्रॉपर होईल राऊंडमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचे असं. म्हणजे आपला हा शुक्र ग्रह रेडी झालेला आहे, ज्याला आपण वेनस म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि आता हा जो दोरा आहे तो दोरा असा साईडने पण जास्त न खेचून घेता असा आतमध्ये घालून ठेवायचा आहे. जर खेचला तर ह्याचा जो शेप आहे राऊंड शेप तो बिघडून जाणार. तसं इनफ फाईड झाल्यावर आपण कट करू शकतो एक्स्ट्रावाला दोरा. फायनली आपला रेडी झालेला आहे शुक्र ग्रह. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.